हे असे म्हणा जसे की तुम्ही याचा अर्थ लावून म्हणतात सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस विश्वासाची घोषणा मी घोषित करतो की मी भीतीपेक्षा विश्वास निवडतो माझ्या परिस्थितीबद्दल सकारात्मक काय आणि चांगले काय यावर मी मनन करतो मी माझी ऊर्जा काळजी करण्यासाठी नाही तर विश्वास ठेवण्यासाठी वापरतो माझ्या आयुष्यात भीतीची काहीही भा, भीती काही भाग भीतीचा काहीही भाग नाही मी नकारात्मक निश्चाजक विचारांवर लक्ष ठेवत नाही देव माझ्याबद्दल काय म्हणतो यावर माझे मन स्थिर आहे मला माहीत आहे की त्याची योजना माझ्यासाठी यश विजय आणि विपुलतेसाठी आहे ही माझी घोषणा आहे देवी आरोग्यविषयी संकल्पना मी देवाच्या अमर्यादात कृपेचा आनंद घेतो हे मला सर्व आढळतळ्यांवर मात करण्यास आणि सर्व खोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करण्यास सक्षम करते जे विरोधक माझ्या मार्गात आणण्याचा प्रयत्न करतात वाईट रोग आजार किंवा मृत्यूचे कोणतेही शस्त्र माझ्यावर बनवलेले जाणार नाही कारण मी अनुकूल आणि कृपा केली आहे हालेलुया आमेन मला येशूच्या नावाने जे पाहिजे ते मला मिळेल मी मजबूत आहे मी निरोगी आहे मी धन्य आहे मी श्रीमंत आहे मी सामर्थ्यवान आहे मी अभिषिक्त आहे मी स्वतंत्र आहे मी देवाचा प्रिय आहे मी देव आणि मानवजातीला अनुकूल आहे मला जे पाहायचे आहे ते मी बोलतो मी एक मौल्यवान बियाणे आहे मी माझ्या देवाच्या घरात चांगल्या जमिनीवर लावले आहे मी प्रभूच्या दरबारात खजुराच्या झाडाप्रमाणे फुलतो मी त्याच्या हंगामात भरपूर फळ देतो मी वनस्पतींपासून रस्साने भरलेला आहे आणि म्हातारपणेतही मी ताजे आणि समृद्ध असेन माझे पान कुजत नाही आणि मी जे काही करतो ते येशूच्या नावाने समृद्ध होते येशूच्या नावात माझ्यासाठी गोष्टी नेहमीच कार्य करत असतात मी ख्रिस्त येशू मधील प्रत्येक आध्यात्मिक आशीर्वादचा प्राप्त करता आहे मी एक आत्मा आहे माझा आत्मा आणि माझे आंतरिक अस्तित्व भौतिक शरीरात राहतं माझं शरीर माझ्या आत्म्याला आज्ञा देत माझा आत्मा ऐकतो स्वीकारतो आणि माझ्या शरीराला सूचना देतो आणि माझे शरीर त्याचे पालन करते येशूच्या नावाने मी माझ्या शरीराशी बोलतो देवाचे अविनाशी जीवन माझ्या जीवनात नेहमी स्पष्ट आणि व्यक्त होते मी माझ्या शरीराच्या प्रत्येक जीवन बोलतो बोलतो मी माझ्या मनाशी की ख्रिस्ताच्या मनाप्रमाणे परिपूर्ण व्हा आणि मी तुम्हाला देवाच्या वचनाशी जुळून घेण्याची आज्ञा देतो मी माझ्या कंडरा आणि मजा तंतूशी जीवन बोलतो मी माझ्या स्नायूंना आणि अस्थिबंधनांना ताकद बोलतो मी माझ्या हृदयाशी जिवंतपणा बोलतो सामान्य वायू जीवन आणि परफ्युजन प्रमाण राखण्यासाठी मी माझ्या फुफ्फुसांशी आणि उत्तींशी बोलतो मी माझ्या मूत्रपिंड यकृत आणि स्वादुपिंडाशी परिपूर्णता बोलतो माझ्या रक्ताच्या प्रत्येक पेशीमध्ये जीवन आहे माझी हाडे सांधे आणि उपासी संरक्षित आणि मजबूत आहे माझे संपूर्ण वरचे आणि खालचे अंग उत्कृष्टपणे कार्य करतात माझे डोळे स्पष्टपणे आणि अचूकपणे पाहतात माझे कान उत्तम प्रकारे कार्य करतात माझी त्वचा नुकताच जन्मलेल्या बाळासारखी गुळगुळीत निरोगी आहे आणि देवाचे सौंदर्य आहे माझ्या केसांचे खूप घट्ट झाले आहेत मी माझ्या केसांना जागेवर राहण्याची आज्ञा देतो आणि जिथे वाढ आवश्यक आहे तिथे मी माझ्या केसांच्या कोपांमध्ये वाढ बोलतो माझे दात हिरड्या जबड्याची हडे आणि मज्जातंतू आणि रक्त पुरवठा सर्व निरोगी मजबूत आणि परिपूर्ण आहेत माझे सर्व हॉर्मोन्स आणि न्युरोकेमिकल ट्रान्समिटर एकमेकांशी परिपूर्ण सुसंगत आहेत आणि त्यांची कार्ये सामान्यपणे पार पाडतात माझी पंचसंस्था सर्व खाल्लेले अन्न पचवण्यास शोषण घेण्यास आणि आत्मसात करण्यास सक्षम आहे आणि चयापचयाशी टाकाव पदार्थ नियमितपणे बाहेर टाकले जातात मी सर्व प्रकारचे व्यसने अल्कोहोल निकोटीन ड्रग्स खाणे तंत्रज्ञान प्रसार माध्यमे विलंब गप्पा आळशीपणा अति झोपणे सक्तीची खरेदी आणि बंदिवासात आणि आज्ञाधारकतेमध्ये सर्व प्रकारचे अतिभोग घेतो जसा येशू आहे तसाच मी आहे देवाने निर्माण केलेली प्रत्येक गोष्ट माझ्यासाठी जीवन आणि उपचार आहे म्हणून अन्न पदार्थ धूळ प्राणी इत्यादींचा ॲलर्जीचा माझ्यावर अधिकार नाही देवाने मला सुर पृथ्वीवर प्रभुत्व दिले आहे माझी प्रजन्न प्रणाली पुरेशा प्रमाणात आणि चांगल्या गतिशीलता शिकवणांची निर्मिती आणि जमा करत आहे माझी प्रजन्न प्रणाली वेळेवर अंडीपेशी तयार करत आहे जन्मापर्यंत गर्भाचे संरक्षण आणि पोषण करत आहे माझ्या शरीरातील प्रत्येक अवयव प्रत्येक उर्ती पूर्णतेने कार्य करते देवाने जे कार्य करण्यासाठी तयार केले आहे आणि मी माझ्या शरीरातील कोणत्याही खराबी आणि विकृतीला येशूच्या नावाने मनाई करतो मी माझ्या शरीरातील प्रत्येक पेशीमधील विद्युत आणि रासायनिक वारंवारता सुसंवाद आणि समतोल राखण्यासाठी आणि खराब पेशी पचवण्याची आज्ञा देतो माझी संपूर्ण मानवी शरीर रचना चयापचय आणि शरीर विज्ञान ख्रिस्त यशूमध्ये परिपूर्ण आहे गौरव हालेलुया लिलुया आमेन देव पिता माझ्यावर प्रेम करतो मला माहीत आहे मला माहीत आहे देवपुत्र माझ्यावर प्रेम करतो मला माहीत आहे मला माहीत आहे देवाचा आत्मा माझ्यावर प्रेम करतो मला माहीत आहे मला माहीत आहे शालोम